नमस्ते. मी आज कोबीची भाजी करते आहे. चण्याची डाळ वगैरे टाकून त्याचं साहित्य दाखवते. हे कोबीच्या भाजीचं साहित्य आहे. हा कोबी आहे, पत्ता कोबी. हा बघा असा कापून बारीक केलेला आहे. असं कापून घ्यायचा बारीक. हा पाव किलो कोबी आहे. हा पाव किलो कोबी आहे, कापून घेतलाय धुवून स्वच्छ. त्याच्यासाठी हे तळण्यासाठी तेल आहे. हे अद्रक लसूणची पेस्ट मी बनवून ठेवलेली आहे. हळद आहे, मीठ आहे, हे टोमॅटो आहे, हे बटाटा बारीक करून घेतलेला आहे. मी बटाटे घेतले आहे, पण आपल्याला पाहिजे असेल तर टाकायची, नाही तर नाही टाकायची. पण मी टाकले म्हणजे कोबीच्या भाजीमध्ये बटाटा टाकलं की जरा छान लागते भाजी, सुटी सुटी होते. त्याच्यामध्ये टोमॅटो पण टाकायची, छान होते. मी मोठी मोठी 2 बटाटे घेतले आहे आणि हे टोमॅटो आहेत 2 बारीक. हे खोबरं आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. हे कांदा एक मोठा घेतला आहे आणि हा कढीपत्ता आहे, मिरची आहे आणि कोथिंबीर आणि हे थोडंसं जिरं. आता मी तुम्हाला करून दाखवते. आता मी गॅस पेटवते. गॅस पेटवला आहे, नाही भांडं ठेवलं आहे, नेरलेसचं भांडं आहे. त्याच्यामध्ये मी पहिलं तेल टाकते. कोबीच्या भाजीला कसं तेल जास्त नाही लागत, थोडंच टाकते. तेल तापायला द्यायचं थोडं. तेल तापलं आहे. आता मी त्याच्यामध्ये हा कांदा टाकते. एक कांदा घेतला आहे, पाव किलो कोबी आहे, त्याच्यामध्ये एक कांदा घेतला आहे. आपण कसं जास्त बनवायचं असलं तर हे सर्व वस्तू जास्त घ्यायचे. आणि चण्याची डाळ आहे, ते आपण कशी म्हणजे आता मी पाव किलो म्हणजे 2 मुठी असे घेतले होते. 2 मुठी असे भिजत टाकले होते, म्हणजे अर्धा तास भिजायला ठेवले होते, कारण का मग ते लवकर शिजतील म्हणून. आता मी कांदा टाकला आहे तेलामध्ये. आता मी त्याच्यामध्ये थोडं जिरं टाकते, थोडंसं टाकायचं आहे बघा, कारण ते अद्रक लसूणची पेस्ट बनवली आहे ना, त्याच्यामध्ये जिरं आहे. आता त्याच्यामध्ये ही मिरची टाकते, हिरवी मिरची अशी जाडी कापून टाकायची, कारण का मुलं वगैरे खाणारी असतील ना तर ते निवडून बाजूला काढू शकतात. त्यासाठी बारीक नाही चिरायची. आता गॅस थोडा बारीक करते. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे बनवलेली, ती कशी अशी म्हणजे थोडीच घ्यायची अंदाजाने. ही बघा अशी थोडीच घेतली आहे. सगळं असं टाकल्यावर आहे ना सगळं असं सारखं हलवत राहायचं, म्हणजे ते सगळं भाजून निघतो. आता मी त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं आहेत, थोडीशीच घेतली आहे, ती टाकते. कांदा जास्त नाही भाजायचा, कारण का त्याच्यामध्ये आता हे सर्व वस्तू शिजायचे आहेत. आता मी त्याच्यामध्ये ही चण्याची डाळ टाकते. हे असे 2 मुठी घेतले होते असे सुके, हे बघा 2 मुठी असे झालेतच आहेत बघा भिजून. अर्धा तास भिजत ठेवायचे. हे पहिली चण्याची डाळ टाकायची कांदा टाकल्यावर. स्वच्छ धुवून घ्यायची, पाणी नाही टाकायचं. आता मी गॅस जरा फास्ट करते. चण्याची डाळ टाकली आहे. आता त्याच्यामध्ये हे बटाटा टाकते. हे असं बारीक कापून घ्यायचं सोलून. कोबी कसा नंतर शेवटला टाकायचा, कारण हे वस्तू पहिले शिजवून काढायचे. आता मी याच्यामध्ये झाकण ठेवणार आहे, म्हणजे 10 मिनटं ते शिजायला पाहिजे. गॅस फास्ट ठेवायचा, पण ते तेलामध्ये वाफेने बरोबर शिजणार. याचं झाकण ठेवते. झाकण खोलून बघते, म्हणजे अशी जरा वाफ लागली आहे काय. हे बघा कशी वाफेवर शिजली आहे, थोडी पण लागली नाही आहे बघा. अजून ती थोडी शिजायला पाहिजे, नंतर कोबी टाकायचा. हे आपण हलवून बघायची पहिली, कच्ची आहे डाळ. आता खोलते मी आणि हे सर्व आता कोबी वगैरे सर्व टाकून घेते त्याच्यामध्ये. हे असं हलवून परत आहे ना त्याच्यामध्ये असा कोबी टाकायचा.
कोबी टाकलाय. आता ही टोमॅटो टाकते. त्याच्यामध्ये हे खोबरं आता हलवायचं नाही. हे सर्व टाकून आहे ना आपण पाणी मारून थोडंसं झाकण मारून घ्यायचं आहे. आता खोबरं टाकलं. आता कोथिंबीर टाकली. टोमॅटो, खोबरं आणि कोथिंबीर. आता हलवून नाही घ्यायचं आहे. आता थोडी हळद टाकते. मीठ आता मी नंतर टाकणार आहे. आता त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते कारण डाळ शिजायची आहे ना, म्हणून थोडंसं अर्धा पेला पाणी टाकायचं. आणि मीठ कसं शेवटला टाकायचं का माहिती आहे? कारण ती भाजी आळणार आहे ना, कमी होणार आहे म्हणून. थोडा गॅस बारीक करून ठेवायचा. गॅस मी बारीक केलेला होता ना. आता मी खोलून बघते. म्हणजे खाली चण्याची डाळ आणि बटाटी शिजायला पाहिजे. शिजले थोडी. आता मी त्याच्यामध्ये मीठ टाकते. आपल्याला पाहिजे तेवढं चवीपुरतं मीठ टाकायचं. भाजी बघा छान झालेली आहे. कलर मस्त आला आहे. पण अजून थोडी त्याला वाफ लागायला पाहिजे. तर डाळ आणि बटाटा आहे ना, त्याच्यामुळे. आता बारीक गॅस करून 2 मिनटं ठेवायची. म्हणजे ते वाफेवर आहे ना, बटाटा पण आणि डाळ पण आणि कोबी पण अजून थोडं शिजायला पाहिजे. आता मी बारीक गॅस करून ठेवणार आहे. झाकण मारते. 2 मिनटं बारीक गॅस करून ठेवायचा आणि मग भाजी तयार होईल. बघते आता गॅस बारीक केलेला होता ना. आता बघूया शिजली काय चांगली. चण्याची डाळ टाकली ना, मग त्याला शिजायला जरा टाईम लागतो. आता शिजून आपण पहिली डाळ घेतली ना तरी चालेल. म्हणजे अशी वाफेवर पटकन कोबीची भाजी आपण बनवू शकता. झालेली आहे कोबीची भाजी. बटाटा पण शिजला आहे आणि चण्याची डाळ पण शिजली आहे. थोडी शिजायची आहे. बघा कशी उडते आहे. डाळ थोडी शिजायला पाहिजे. थोडी म्हणजे आता 2 मिनटं ठेवते मी वाफेवर. थोडा गॅस जरा फास्ट करते. म्हणजे एकदम बारीक करून ठेवला होता ना. मस्त झालेली आहे. चण्याची डाळ पहिली शिजवून घेतली तरी चालेल. मी अशी डायरेक्ट टाकली ना. पहिले आपण जरा शिजवून घ्या म्हणजे जास्त खूप टाईम नाही लागणार असा. आता खूपच टाईम झाला शिजायला. भाजी झाली आहे कंप्लीट. आता गॅस बंद करते. हे बघा छान भाजी झाली आहे. भाजी झाली आहे कंप्लीट कोबीची.